मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हट्टापायी कोकणात रिफायनरी प्रकल्प होतोय असा खळबळजनक खुलासा खासदार विनायक राऊत यांनी देवगड शासकीय विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला। रिफायनरी प्रकल्पामुळे कोकण भविष्यात उद्ध्वस्त होईल, मात्र रिफायनरीच्या माध्यमातून रिफाईन होणारे तेल परदेशात जाईल, त्यामुळे विद्यमान सरकारचे सेवेकरी आहेत त्यांचा फायदा होईल असा आरोप खासदार विनायक राऊत यांनी देवगड येथे पत्रकार परिषदेत केला आहे। यावेळी शिवसेना नेते अरुण दुधोडकर, विलास साळसकर, शैलेश भोगले, हर्षद गावडे, मिलिंद साटम, उपसभापती संजय देवरुखकर, जिल्हा परिषद सदस्य वर्षा पवार, संतोष तारी, लक्ष्मण तारी आदी उपस्थित होते। वरकरणी हा प्रकल्पाच्या बाबत फार मोठं गाजर दाखवलं जाते। प्रथमच कोकणामध्ये 3 लाख कोटींची इन्व्हेस्टमेंट होणार, 1 लाख लोकांना नोकऱ्या मिळणार, एक हा मोठा भूलभुलैया आहे। पण त्या 1 लाख कोटीच्या इन्व्हेस्टमेंट नंतर किंवा 1 लाख लोकांची नोकरी जी मिळणार आहे हे सगळं जर पाहिलं, भले 3 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट होईल, पण 1 लाख लोकांना नोकऱ्या, ह्या कोकणातल्या लोकांना नोकऱ्या मिळणारच नाही, कारण प्रकल्प येणार आहे रिफायनरीचा। त्या अनुषंगाने नेमक्या कोणत्या नोकऱ्या असणार आहेत, त्याच्यासाठी टेक्निकल नॉलेज म्हणा, केवळ आता BA BCom झाल्यानं तिथे रिफायनरीमध्ये नोकऱ्या मिळणार नाहीयेत, त्या अनुलक्षून जे काय टेक्निकल नॉलेज, स्किल एज्युकेशन असलं पाहिजे ते अद्यापही इथे आपल्याकडे नाहीये। आणि आजपर्यंतचे कोकण किनारपट्टीवर झालेले सगळे प्रकल्प पाहिले, मग तो एनरॉन असो किंवा हा रिफायनरी प्रकल्प, हे सगळे प्रकल्प कोकणाला अनुकूल असे नाहीच आहेत। मुळात कोकणची भूमी, कोकणचं नैसर्गिक वातावरण, कोकणामध्ये नैसर्गिक उपलब्धता आणि त्या अनुलक्षाने इथे असणारी म्हणजे मच्छीमार असेल किंवा बागायतदार असतील, आंबा असेल, काजू असेल, हे सगळं जर पाहिलं तर ह्याला अनुकूल असणारे उद्योग दुर्दैवाने कोकणामध्ये आलेले नाहीत। आणि त्याच्यामध्ये जर रिफायनरी आली, मग एक वेळ मी पाहतो की अणुऊर्जा परवडला पण रिफायनरी परवडली नाही, का अणुऊर्जामध्ये 1 किंवा 2च गाव जात आहेत, पण रिफायनरीमध्ये पूर्णपणे 14 गाव राजापूरचे आणि 2 गाव देवगडचे, भविष्यामध्ये राजापूरचे 14 आणि 2 गाव इथले, असे जवळजवळ 16 गाव। आणि दुसरा माझा एक महत्वाचा जो मला जी भीती वाटते की MIDCच्या अखत्यारीत एकदा का जमीन आली की MIDCला एकदा बोट घालायला दिलं की पूर्ण ते शरीरच घुसवतात, असा अनुभव आहे। कवडीमोल किमतीने शेतकऱ्यांच्या जमिनी घ्यायच्या आणि नंतर मग त्या दामदुप्पट किमतीने श्रीमंतांना विकायच्या, असं MIDCचा सध्याचा एक डाव असतो। म्हणून आमचा विरोध, जो आक्षेप जो आहे ना, की हे 3 लाख 1 लाखावर आमचा तो विश्वास नाहीच मुळात। पण नेमकं रिफायनरी, पेट्रोकेमिकल रिफायनरी, अणुऊर्जा, हे सुद्धा जवळजवळ जर प्रकल्प आले, आणि काकोडकरांनी तर सांगितलेलं आहे की का अणुऊर्जा आणि रिफायनरीच्या मध्ये फक्त जो अंतर पाहिलं तर 5 किलोमीटरचं अंतर पाहिलं तर भविष्यामध्ये हे कोकणाला तारक ठरण्यापेक्षा ते कोकणला मारकच ठरतील, कोकण उद्ध्वस्त करणारे ठरतील। भलं किती होणार, काय होणार हा प्रश्न नाही, त्याच्यावर विचार करण्याची गरजच नाही। कोकणचा विकास त्या अनुषंगाने होऊ शकत नाही। पण रिफायनरीच्या माध्यमातून रिफाईन होऊन जाणारं जे तेल आहे ना, ते कोणाच्या माध्यमातून कुठल्या देशामध्ये जाणार, तर केवळ ह्या देशातले जे काही ठराविक जे पुंजीपती आहेत, उद्योगपती आहेत, की जी मागच्या 5 वर्षापासून विद्यमान सरकारचे सेवेकरी म्हणून काम करतात, त्यात अदानीसाठी हा प्रकल्प होणार आहे। अदानीसाठी हे बंदर या ठिकाणी होणार आहे आणि मग तिथे मग त्यांचा बफर झोन येणार। आता एकीकडे आमचा आनंदवाडी प्रकल्प येतोय,
हा संपूर्ण म्हणजे तळ कोकणातला एकमेव प्रकल्प आहे. म्हणजे तुमच्या मुंबईतला तो ससून डॉकच्या नंतर अद्ययावत असणारा हा एकमेव प्रकल्प आहे. मग तिथे संपूर्ण कोकणातले किंवा इतर सगळ्या बोटी वगैरे येतील. मग त्याच्यामधून जर रिफायनरीचा जर त्यांनी मार्ग ठरवला तर त्यांच्या मोठमोठ्या लॉन्चेस, मोठमोठ्या बोटी असतील, मग त्यांचा बफर झोन, मग त्याच्यामध्ये मग आणखी कॅरिडॉर त्यांचा तयार होईल. मग मच्छीमारांनी जायचं कुठे, यायचं कुठे हे परत निर्बंध असणार आहेत. कारण नक्कीच त्यांची जी बोटी असतील ते काय 1,00,000-2 लाख टनाच्या नसणार. कारण आता आम्ही जिंदालने जे एक पहिली बोट आणली त्याने 3 लाख टन कोळसा आणला आता. त्यामुळे अशी मोठी महाकाय तिथे बोटी येणार आहेत. आणि मग त्याच्यातून स्थानिक कुठे असेल तो दुर्बीण घेऊन जरी शोधलं तरी आपल्याला स्थानिक भेटणार नाही. त्यामुळे अदानीचे चोचले पुरवण्यासाठी या ठिकाणी रिफायनरीच्या माध्यमातून कोकणला फसवण्याचं काम केलं जातंय. आणि मग काही जणांची दुकानं चालू होणार असते. शिवसेनेवर दुटप्पीपणाची आरोप करणाऱ्या नेत्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे की हा प्रकल्प तुमची दुकानं चालवण्यासाठी आहेत की गावच्या गाव उद्ध्वस्त करण्यासाठी, त्याचा अभ्यास तरी करा. 4,500 घरांचं पुनर्वसन काय ते युरो-6 काय कुठल्या पद्धतीने आमचे चटर साहेब म्हणतात ना, युरो-6 पद्धतीने काय ते युरो-6 पद्धतीने होणार. आता ज्यांची पुनर्वसन ज्या ज्या गावांमध्ये केले त्यांची जी हालत आहे ती आधी बघा म्हणावं काय चाललेली आहे ती. त्यांना साधं पाणी नाही, रस्ते नाहीत, वाटा नाहीत. प्रकल्प होऊन 10 वर्ष झाली तरी त्यांचं पुनर्वसन योग्य प्रमाणात झालेलं नाही. आणि म्हणून शिवसेना जी विरोधात जी आहे ना ती केवळ आंधळा किंवा कुठेतरी भ्रामक कल्पनेवर आम्ही विश्वास ठेवून किंवा अर्धवट अभ्यास करून आम्ही विरोध करत नाहीये. तर ह्या रिफायनरीच्या माध्यमातून आजपर्यंत जेवढा कोकण उद्ध्वस्त झाला नाही तेवढा कोकण पूर्णपणे उद्ध्वस्त नक्कीच होणार आहे. केवळ 15,000 हेक्टर जमीन घेऊन हे शांत बसणार नाहीये. तर ज्या वेळेला हा प्रकल्प पूर्ण करतील त्याच्या अगोदरच किमान अजून 5,000 ते 7,000 एकर जमीन अजून ते संपादित करणार आहेत. कारण त्याला मग पूरक व्यवसाय आले तिथे. कारण ही जी एवढी 15,000 एकर जमीन जी 14 गावांमध्ये आणि इकडचे 2 गाव जी संपादित करतील ना ती केवळ रिफायनरीसाठी आहे. मग त्याला पूरक असणारे जे काय उद्योग व्यवसाय असतील त्याच्यामध्ये कोकण कुठेच नसणार. मग ते दिल्लीवाले असतील, पंजाबी असतील, उत्तर प्रदेश असेल, केरळवाले असतील, आंध्रवाले असतील, त्यांचे पूरक असणारे जे व्यवसाय आहेत त्यांच्यासाठी परत जमीन उपलब्ध करून द्यावी लागणार. त्याच्यासाठी परत MIDCचा कायदा येईल. म्हणून आमचा विरोध आहे. आणि म्हणून शिवसेना पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरेंनी सुद्धा या प्रकल्पाला ठाम विरोध करायचं ठरवलेलं आहे. जरी उद्योग मंत्री शिवसेनेचे माननीय सुभाष देसाई साहेब असले तरी तो आता दडून राहिलेला नाहीये की हा प्रकल्प केवळ आणि केवळ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळेच या ठिकाणी येतोय. आणि कॅबिनेटने घेतलेला निर्णय असल्यामुळे उद्योग मंत्र्यांनी तिथे सही केली. पण हा जो व्यवसाय येतोय तो केवळ आणि केवळ माननीय मुख्यमंत्र्यांच्याच हट्टापायी तो प्रकल्प येतोय. आणि म्हणून काल विधानसभेमध्ये सुद्धा आमच्या